जे पिंजरे आपण लावलेले मित्रांनो ते आता बाहेर काढायची वेळ आली आहे. तर आता जाऊयात पिंजरे बाहेर काढण्यासाठी आणि बघू यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे मासे फसलेले आहेत. ऋषिकेश पहिला पिंजरा काढतो मित्रांनो. पिंजऱ्याला दोन जागा आहेत. म्हणजे दोन जागा इकडनं या बाजूने सुद्धा एक असं आतमध्ये पिंजरा टाकल्यावर इथनं जायला एक जागा आहे आणि या साईडला सुद्धा एक आहे, या बाजूला सुद्धा. म्हणजे दोन तोंड आहे पिंजऱ्याला. तिसरा पिंजरा आहे मित्रांनो. 3 पिंजऱ्यामध्ये एवढे मासे आलेले, ऑलमोस्ट 4 ते 5 kg पर्यंत असेल आतापर्यंत. हे एक 2 3 पिंजरे काढलेत बाहेर. पानगट सुद्धा लागलेला मित्रांनो. पानगट मासा. अरे कमाल. इथं पण आहे. मोकळा आला वाटतं. आले 2 आले तर. सहा पिंजऱ्यामधून आतापर्यंत एवढा माल निघलेला मित्रांनो. ऑलमोस्ट सगळी चिलापी आहे आणि एक पानगट गावली इथं. सगळी चिलापी आणि एक पानगट. तर आता नाव घेऊन पुढच्या बाजूला चाललो आहे. तर तिकडचे पिंजरे उपसून बघू आपण त्याच्यामध्ये काय लागले.
साईज हीच भेटते का? हा ते तर आहे. ही कशी किलो आता जाते? जशी बसल तशी. हे 20 रुपये 20-22 रुपये दिली जाते. डायरेक्ट व्यापारी उचलतात का? चुलत भाऊ येतो इकडं मासे न्यायला. हे माझं नाव कोदर आहे. कोदर का? ते कोदरला कुठे शिकायचं? मी राहायला माझा जन्म पुण्यातला आहे. त्याच्यामुळे सगळं आमचं त्या आहे काय पुण्यातच. फक्त 2-3 ते पण चुलत भाऊ हे करतात, त्यांनाच दिलेली आहे करायला. किरण बोबडे म्हणून येतो बघा, झाड आहे एकदम. आता हे निवडायची मग विकायला जायचं. सकाळ ना आता म्हणजे सही काय सकाळ ना आता नाही विकायची. घरी निवडायची आधी साईज लहान. आता ह्याला पाण्यातच ठेवायची बांधून, सकाळ बाहेर काढायची. रात्री जिवंत एकही मरत नाही. प्रेशरने नावही आपलं इथं जायला त्या दिवशी पडलेले. इळा जो आहे, काठी जी आहे ती काठीला असा इळा होता, तर यांनी असं उपसून काढायचा असतो हा पिंजरा, म्हणजे ओढून काढायचा असतो. ती काठी हरवलेली, काठी पडलेली पाण्यात. ऋषिकेश घेऊन येतोय. खाली गेलती का खोलमध्ये? एकदम खोलीला गेलती. हा इळा येतो. फायनली सापडलाय. तू म्हणतो नाव का ना पुढं वाढकून ठेवले नाव. पिंजरा फासलेला पाहिजे. टब ऑलमोस्ट भरत आले मित्रांनो. आतापर्यंत 10 पिंजरे काढलेले.
चोप खाली गेल्या सर्व शेत हे काय इथंच अशी इथून तुम्ही टाकली की लगेच निसटली. घेऊ का? एक मिनट, एकच मिनट. कॅमेरा बाहेर टाकला. कॅमेरा जायला लावला पाण्यात. एवढे राहिले. तर ही होती आजची मित्रांनो पिंजरा पद्धत. त्या पिंजरा लावून इथं भिगवणमध्ये कशा पद्धतीने मासे पकडतात पिंजरा पद्धतीने आणि किती क्वांटिटीमध्ये मासे पकडले जातात इथं हे तुम्ही बघितलं. ऑलमोस्ट मी फक्त तुम्हाला एक 10च पिंजरे दाखवले की 10 पिंजऱ्यांमध्ये किती मासे गावले. एक टब भरून ऑलमोस्ट मासे, तरी पण त्या टबमध्ये कमीत कमी 25 ते 30 किलो मासे त्या 40 किलो ओके सॉरी, तर ऋषिकेश म्हणतो आहे 40 किलोपर्यंत मासे त्या टबमध्ये भरले असेल 10 पिंजऱ्यामध्येच. तर ॲब्सोल्युटली करेक्ट, यू आर करेक्ट ऋषिकेश, की 200-250 पिंजऱ्यामध्ये कमीत कमी किती माल निघतो म्हणलास तू? 300-350 किलो. हे कन्फर्म झालं. थंडी वाजते रितेश. तर 300-350 किलो मासे डेली बेसिसवर कशा पद्धतीने बाहेर काढले जातात, किती मेहनत लागते, एक छोटासा नमुना तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटलं मित्रांनो. प्रत्येक कामामध्ये मेहनत असते आणि कुठलंही क्षेत्र असू द्या, मेहनत केल्याशिवाय यश येत नाही. तर जास्त विचार न करता प्रत्येकाच्या मेहनतीला सलाम करावं आणि प्रत्येकाच्या कामाला नेहमी प्रोत्साहन द्यावं, हीच माझी इच्छा आहे सगळ्यांची. तर हा होता आजचा व्हिडिओ मित्रांनो. आय होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला तुम्हाला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईकही करा आणि शेअर करा तुमच्या मित्रांबरोबर. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.